नमस्ते रिअल ट्रेजरमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत आज डबल लेअरचा चीज पिझ्झा सँडविचची रेसिपी शेअर करणार आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक बारीक चिरलेली शिमला मिरची, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, आता यामध्ये एक चमचा ओरिगॅनो, एक चमचा रेड चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि एक चमचा टोमॅटो केचप घालून नीट मिक्स करते. तुम्ही इथे तुमच्या आवडीचा कोणता पण सॉस घेऊ शकतात. हे सर्व मिश्रण नीट मिक्स करून झालेलं आहे. इथे मी 4 ब्रेड स्लाइस घेते. आता यावरती मी टोमॅटो केचप घालते आणि चमच्याच्या मदतीने टोमॅटो केचप जो आहे तो पसरवून देते. तर सर्व ब्रेड स्लाइसला मी छान असा टोमॅटो केचप पसरवून दिलेला आहे. आता यामधील 2 ब्रेड स्लाइसवरती मी 2 चीज स्लाइस ठेवते. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचा चीज वापरू शकतात. आता यावरती मी ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालते. ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून झालेलं आहे. आता यामधील 2 ज्या ब्रेड स्लाइस आहेत त्या यावरती ठेवते. आता आपण जे मिश्रण मिक्स केलं होतं ते मी चमच्याच्या मदतीने यावरती घालते व पसरवून देते. हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं मी पसरवून दिलेलं आहे. आता यावरती मी चीज क्यूब किसून घालते. आता यावरती मी परत ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालते. तर आता हे सँडविच आपण कढईमध्ये वाफवून घेणार आहोत, म्हणजेच बेक करून घेणार आहोत. तर बऱ्याचदा सँडविच आपण कढई, तवा किंवा पॅनमध्ये डिरेक्टली ठेवतो. जास्त वेळासाठी जर ते ठेवलं तर त्याचा खालचा जो भाग आहे तो करपतो किंवा कडक बनतो. तर सँडविचचा खालचा भाग करपू नये किंवा कडक बनू नये म्हणून आपण हे सँडविच कढईमध्ये बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे. त्यावरती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक स्टँड ठेवते. त्या स्टँडवरती मी कढईमध्ये मावेल आणि साईडने वाफ जाईल अशी प्लेट ठेवते आणि त्या प्लेटवरती आपण जे सँडविच बनवलं आहे ते ठेवते. कढईला आता काचेचा लीड आणि किंवा झाकण लावून बंद करते. तर अजिबातच वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी. थोडीफार गेली तरी देखील चालेल. तर आता आपण मध्यमाचेवरती 5 मिनिटांसाठी हे सँडविच जे आहे ते वाफवून घेणार आहोत, जेणेकरून की यामधील भाज्या ज्या आहेत त्यांच्यामधील कच्चेपणा दूर होईल आणि चीज देखील हलकंसं मेल्ट होईल. तर कढईमध्ये मीठ घातल्यामुळे कढई जी आहे ती काळी पडत नाही. तर 5 मिनिट झालेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि सँडविच जे आहे ते कढईमधनं काढून घेते प्लेटमध्ये. तर हे सँडविच जे आहेत ते एकदम अप्रतिम असं बनवून तयार होतं. कमी वेळामध्ये खायला देखील खूप छान असं लागतं. तर तुम्ही बघू शकतात हे सँडविच जे आहे खालून अजिबातच करपलेलं नाही, काळं देखील झालेलं नाही किंवा कडक देखील झालेलं नाही. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.